नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. अपघातग्रस्त गाडीच्या चालकाचे ड्रायव्हिंग लायसन्स कालबाह्य झाले असेल वा लायसन्स नूतनीकरण केले नसेल तर अपघातातील मृताच्या कुटुंबियांना भरपाई देण्यास विमा कंपनी जबाबदार असेल, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. शिवरायांचे राज्याभिषेक नाकारणाऱ्यांनी आम्हाला धर्म शिकवायचे का? रायगडवरील सनातन धर्माच्या शपथेवरून जितेंद्र आव्हाडांनी टीका केली. शिंदे सरकारने सोयीनुसार रायगडवर विचार मांडले असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत. पुणे पोलीस दलात दुसऱ्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे पोलीस दलात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. नुकताच माउंट एव्हरेस्ट मोहीम सर केलेले पुणे पोलीस दलात कार्यरत असणारे पोलीस नाईक स्वप्नील गरड यांचा काठमांडू येथील हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कोळंब गावात पाणीटंचाईची समस्या निर्माण झाली असून काल मालवण तहसीलदारांना आमदार वैभव नाईक यांनी कोळंब गावात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याच्या सूचना केल्यात. मात्र शासनाकडून टँकरद्वारे पाणीपुरवठ्याची व्यवस्था होईपर्यंत आमदार वैभव नाईक यांनी आजपासून स्वखर्चित तातडीने कोळंब गावात कोळंबवासियांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यास सुरुवात केली. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वीचा निकाल आज दुपारी 1 वाजता जाहीर करण्यात आला होता. यंदा कोकण विभागाचा 10वीचा निकाल 98.11% लागलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या निकालातही मुलींनी बाजी मारली. यावर्षी 95.87% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर उत्तीर्ण होणाऱ्या मुलांचं प्रमाण 92.5%. सावंतवाडीत आठवडा बाजारासाठी पर्यायी जागे डांबरीकरण केल्याने व्यापाऱ्यांना बसण्यासाठी चांगली जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या परिसराच्या बाजूला असलेल्या नाल्यांवर फरशा टाकून फुटपाथ सुद्धा लवकरच दुरुस्त करण्यात येणार आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे प्रत्यक्ष काम सुरू देखील झालंय. आणि उदयनराजेंची जी मागणी आहे की प्रतापगड प्राधिकरण करावं, ते आज मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि प्रतापगड प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून उदयनराजे भोसले यांनी काम पाहावं असंही या ठिकाणी सांगू इच्छितो. आज लंडनच्या संग्रहालयातील भवानी तलवार आणि वाघ नख महाराष्ट्रामध्ये परत आणण्याचाही आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. सुधीर भाऊ त्यासाठी प्रयत्न करताय. आदरणीय मोदी साहेब आपल्याला मदत करतील आणि आपलं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या आग्र्यामध्ये दिवाने आम मध्ये जिथे शिवरायांचा अपमान झाला होता, जिथून स्वराज्याची ठिणगी पडली, तिथेच या वर्षी आपण शिवाजी महाराजांची जयंती देखील मोठ्या जल्लोषात साजरी केली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील परशुराम घाटात चौपदरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. वाहतुकीची एकमार्गिका लवकरच सुरू केली जाईल. हे काम करण्यात आल्यानंतर यंदा पहिलाच पाऊस असल्याने येथे पुन्हा दरड कोसळू शकते अशी भीती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी परशुराम घाटातील कामाची पाहणी करताना व्यक्त केली. अशी शक्यता लक्षात घेऊन या परिसरात आवश्यक ती सगळी काळजी घेण्याचे काम केले जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितले. मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी ते आले होते. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका.